विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त कृती पोहेकर. आणि आज खास तुमच्यासाठी विशेषतः माझ्या माजी विद्यार्थ्यांच्या आग्रहावरून नेट सेट परीक्षेची तयारी कशी करायची यासाठीची एक पूर्ण यूट्यूब मालिका मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. या मालिकेमध्ये आपण या परीक्षांमध्ये आपण कुठे कमी पडतो आहोत याही संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. चर्चा असं मी जेव्हा म्हणते तेव्हा तुम्हाला प्रश्न पडेल की आपण युट्यूबवरून चर्चा कशी करणार. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्ही तुमच्या ज्या काही शंका असतील, तुमची जी काही मतं असतील, ती मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा आणि मग त्यावर आपण त्या माध्यमातून चर्चा करूया. तर वळूया नेट सेटशी दोस्ती कशी करायची या आपल्या आजच्या विषयाकडे. आजचा हा आपला पहिला व्हिडिओ आहे आणि यात आपण नेट परीक्षेच्या संदर्भामध्ये चर्चा करूयात. नेट ही राष्ट्रीय पातळीची चाचणी आहे, नॅशनल इलिजिबिलिटी टेस्ट, राष्ट्रीय पात्रता चाचणी. महाविद्यालय आणि विद्यापीठांमध्ये प्राध्यापक पदावर काम करण्यासाठीची ही पात्रता आहे. इथे सगळ्यात पहिला मुद्दा हा लक्षात घ्या की तुम्ही नेट किंवा सेट उत्तीर्ण झालात म्हणजे लगेचच तुम्हाला प्राध्यापक पदावर नोकरी मिळेल असं आहे का, तर असं अजिबात नाहीये दुर्दैवानं. कारण एमपीएससी यूपीएससी या परीक्षा तुम्ही पास झाल्यानंतर तुम्हाला लगेचच जशी अपॉइंटमेंट मिळते कोणत्या तरी पदावर, तुमचे जसे गुण असतील त्या प्रमाणात, तसं नेट सेटच्या बाबतीत होत नाही. नेट सेट ही केवळ पात्रता चाचणी आहे. तुम्ही पात्र ठरला आहात आणि मग पुन्हा त्या त्या विशेषतः महाविद्यालयाच्या किंवा विद्यापीठाच्या मुलाखतींमध्ये जर तुम्ही पात्र ठरलात तर तुम्हाला प्राध्यापक पदावरची नोकरी प्राप्त होऊ शकते. त्यामुळे पहिला मुद्दा हा आहे की नेट सेट ही फक्त पात्रता चाचणी आहे, ती तुम्हाला लगेचच नोकरी देणारी चाचणी नाही. नेट परीक्षा आपल्याला कशी देता येऊ शकते? यूजीसी नेट, नेट ही परीक्षा सीएसआयआर नेट अशी सुद्धा आहे, ती विज्ञान शाखेसाठीची आहे. काउन्सिल फॉर सायन्स अँड इंडस्ट्रीयल रिसर्च ही जी संस्था आहे ती विज्ञान शाखेसाठीची नेट परीक्षा कंडक्ट करते. अर्थात नॅशनल टेस्टिंग एजन्सी एनटीए या संस्थेकडून प्रत्यक्ष परीक्षा घेण्याचं कामकाज जे आहे ते केलं जातं. त्याचप्रमाणे यूजीसी नेट ही वाणिज्य आणि सामाजिक शास्त्र या शाखांसाठी, मानवीय विद्या या शाखांसाठीची परीक्षा कंडक्ट केली जाते. ही सुद्धा परीक्षा नॅशनल टेस्टिंग एजन्सी एनटीए कडनंच कंडक्ट केली जाते आणि ही परीक्षा ऑनलाइन घेतली जाते. ऑनलाइन परीक्षेमध्ये काय काय काळजी घ्यायची आहे, कशी काळजी घ्यायची आहे ते आपण नंतरच्या एका व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. आज आपण नॅशनल इलिजिबिलिटी टेस्ट जी आहे त्या टेस्टसाठी काय पात्रता आहे आणि काय काय आपल्याला करायचं आहे त्याची माहिती घेऊयात. या परीक्षेसाठीची किमान पात्रता, तुम्ही पदव्युत्तर पदवी धारण केलेली असणं ही अनिवार्य आहे. अर्थात तुम्ही पदव्युत्तर पदवीच्या द्वितीय वर्षाला जरी असाल तरीही ही परीक्षा देऊ शकता, पण त्यासाठीची अट ही आहे की प्रथम वर्षाला तुमचे गुण खुल्या प्रवर्गासाठी 55% इतके असणं अनिवार्य आहे आणि राखीव प्रवर्गासाठी 50% गुण असणं हे अनिवार्य आहे. ही गुणवत्ता प्राप्त असेल तर तुम्ही नेट परीक्षेसाठी पात्र ठरू शकता, परीक्षा देण्यासाठी पात्र ठरू शकता. त्यासाठी वयोमर्यादा आहे का? तर वयोमर्यादा प्राध्यापक पदासाठी कोणत्याही प्रकारची नाही, पण नेट परीक्षेच्या माध्यमातून तुम्हाला संशोधन वृत्ती सुद्धा प्राप्त होऊ शकते आणि संशोधन वृत्ती प्राप्त करण्यासाठी मात्र वयोमर्यादा आहे 28 वर्ष. इतकी खुल्या प्रवर्गासाठी आहे आणि राखीव प्रवर्गासाठी 5 वर्ष शिथिलक्षम आहे, म्हणजेच 33 वर्ष इतकी वयोमर्यादा राखीव प्रवर्गासाठी निश्चित करण्यात आलेली आहे. संशोधन वृत्ती या नेट परीक्षेच्या माध्यमातून तुम्हाला प्राप्त होऊ शकते. ही संशोधन वृत्ती प्राप्त केल्याने आपल्याला काय फायदा होतो, तर आपण एक अगदी निखळ संशोधन या माध्यमातून करू शकतो. आपल्याला यूजीसीचं एक लेबल प्राप्त होतं आपल्या संशोधनासाठीचं आणि एक प्रतिष्ठित असं संशोधन आपण करू शकतो. आणि त्यामुळे जेव्हा तुम्ही फॉर्म भरता नेट परीक्षेचा, त्यावेळेला फॉर्ममध्येच तुम्हाला हे सांगायचं असतं की तुम्ही परीक्षा कशासाठी देणार आहात, म्हणजे तुम्ही फक्त अध्यापक पदासाठी ही परीक्षा देऊ इच्छिताय का संशोधन वृत्तीसाठी सुद्धा तुम्ही ही परीक्षा देऊ इच्छिताय. माझा तुम्हाला सल्ला असा असेल की सुरुवातीचे 1-2 किमान अटेम्प्ट्स, जर दुर्दैवाने तुम्हाला जास्ती अटेम्प्ट्स घ्यावे लागले तर 1-2 अटेम्प्ट्स तुम्ही किमान दोन्हीसाठी सुद्धा प्रयत्न करायला हरकत नाही. आणि सुदैवानं जर तुम्ही त्या 1-2 अटेम्प्ट्स मध्ये दोन्हीसाठीही जर उत्तीर्ण झालात, पात्र ठरलात, तर मग तुम्हाला संशोधन वृत्ती प्राप्त होते आणि तुम्ही एक अतिशय प्रतिष्ठित असं संशोधन आपल्या विषयाच्या माध्यमातून, आपल्या विषयातून करू शकता. आणि मग फॉर्म भरत असताना आपण ही काळजी घ्यायची आहे की आपण कशासाठी टिक करायचंय, अध्यापकीय क्षेत्रासाठी आणि संशोधन वृत्ती या क्षेत्रासाठी. त्यानंतर पुढची महत्वाची जी या संदर्भातली बाब आहे ती आहे ही परीक्षा आपल्याला कोणत्या माध्यमातून देता येते.
इंग्रजी आणि हिंदी या दोन्ही माध्यमातून ही परीक्षा देता येते. ही परीक्षा आपल्याला प्रादेशिक भाषांमधून देता येत नाही आणि हाच खरं म्हणजे खूप मोठा प्रश्न आहे. आणि खूपदा हाच प्रश्न विचारलाही जातो किंवा पडतोही की आपल्या प्रादेशिक भाषेतून नेट परीक्षा देता येत नाही तर मग ती देणं खूप अवघड आहे का. तर ही अजिबात अवघड परीक्षा नाही. आवश्यक आहे ते तंत्र. तुम्ही अभ्यासाचं तंत्र कसं अवगत करत आहात, किती तांत्रिक पद्धतीने तुम्ही अभ्यास करत आहात यावर अवलंबून आहे की तुम्ही ही परीक्षा उत्तीर्ण करू शकता. आणि म्हणून तांत्रिक पद्धतीने तुम्ही अभ्यास करा. भाषेची कोणतीही भीती न बाळगता, भाषेचा कोणताही अडसर न बाळगता नेट परीक्षा, फक्त सेट परीक्षा देण्यापेक्षा नेटही परीक्षेकडे तुम्ही जास्तीत जास्त वळावं अशी माझी इच्छा आहे, जेणेकरून तुम्हाला संशोधन वृत्ती सुद्धा प्राप्त होऊ शकते. परीक्षेचं स्वरूप कसं आहे, याला दोन पेपर्स आहेत. 2018 पासून परीक्षेसाठी एकूण 3 तासांचा अवधी दिला जातो. यामध्ये दोन पेपर्स असतात. पहिला पेपर हा अध्यापकीय कौशल्याच्या संदर्भातला आहे आणि दुसरा पेपर तुमची पदव्युत्तर पदवी ज्या विषयाची आहे, जो ऐच्छिक विषय तुम्ही परीक्षेसाठी निवडलेला आहे त्या विषयाचा दुसरा पेपर असतो. पहिल्या पेपरला एकूण 50 प्रश्न विचारलेले असतात आणि दुसऱ्या पेपरला 100 प्रश्न विचारलेले असतात. पहिल्या पेपरला 50 प्रश्नांना 100 गुण म्हणजे एका प्रश्नाला 2 गुण असतात आणि दुसऱ्या पेपरला एकूण 100 प्रश्न विचारलेले असतात आणि 200 गुण असतात आणि अशी एकूण 300 गुणांची ही संपूर्ण परीक्षा असते. उत्तीर्णतेचं प्रमाण जे आहे ते या परीक्षेचं फक्त 6% इतकं प्रमाण आहे आणि त्यामध्ये खुल्या प्रवर्गासाठी आणि राखीव प्रवर्गासाठी उत्तीर्णतेचं जे प्रमाण आहे तेही पुन्हा वेगवेगळं आहे. तो कट ऑफ किती असतो हे मी तुम्हाला मुद्दामहून सांगणार नाही, कारण आपण अभ्यास करताना कट ऑफ कडे लक्ष ठेवून अभ्यास करायचा नाहीये. तर मला जास्तीत जास्त चांगले गुण प्राप्त करायचे आहेत आणि मला ही परीक्षा कशीही उत्तीर्णच करायची आहे, हेच आपण मनात ठेवून, हेच आपल्या डोक्यात ठेवून हा अभ्यास करायचा आहे आणि म्हणून कट ऑफ मी तुम्हाला सांगणं मुद्दामहून टाळते. संशोधन वृत्तीसाठी सुद्धा आरक्षण दिलं जातं आणि त्यामध्ये आरक्षणामध्ये मागासवर्गीय घटक, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, आर्थिक दुर्बल घटक आणि दिव्यांग या घटकांसाठी आरक्षण दिलेलं आहे. राखीव अशी काही पदं जी आहेत ती ठेवलेली आहेत संशोधन वृत्तीसाठी. तर एकूण अशा पद्धतीने नेट ही परीक्षा घेतली जाते. या परीक्षेची अगदी प्राथमिक माहिती मी आपल्याला सांगितलेली आहे. आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सेट या परीक्षेची अशीच प्राथमिक माहिती जाणून घेऊया. तर मग पुन्हा आपण भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलेलं असेल तर ते सबस्क्राईब करा.